श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वये भक्त प्रारब्ध घड़वी हिमाय। ओम स्वामी समर्थ साधना केंद्र प्रस्तुत साधक स्वामींसा। नमस्कार मंडळी। अनेक लोक असं विचारतात की आम्ही दिवसभरामध्ये दिनचर्येमध्ये आम्ही काय करायला पाहिजे असं बरेच जण विचारतात, पण मला असं म्हणायचं सर्वांना की तुम्हाला खरं एवढा वेळ आहे का, म्हणजे काही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला वेळ आहे का? मी संध्याकाळचं घरात आल्यानंतर परवाचा म्हणायला पाहिजे तो विषय गेला, सकाळी उठल्यानंतर घरातल्या बाईनी, मी मला असं नेहमी म्हणायचं की आम्ही काहीतरी करायला पाहिजे, आम्ही काहीतरी करायला पाहिजे। या करण्यामध्ये म्हणजे मला असं म्हणायचं की सकाळी तुम्ही जेव्हा उठाल तर पहिल्यांदा स्वतःला नमस्कार करायला शिका, स्वतःच्या पायाला पहिलं नमस्कार करा। उठल्या उठल्या अंतरुणात जरी बसलेला असला तरी स्वतःच्या पायाच्या पहिले दर्शन घ्या आणि मग काम करा, सुरुवात करा। बघा तुमच्या दिवसाचा खूप फरक तुम्हाला वेगळ्या तऱ्हेने जाणवेल। स्तोत्र तुमची पाठ असतील, कुठली स्तोत्र तुमची पाठ असतील ते तुम्ही म्हणा, त्या स्तोत्रांमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो। ज्यांना येतं आहे त्यांनी करायला काहीच हरकत नाही, पण ज्यांना येत नाही आहे त्यांनी शिकण्याचा प्रयत्न करा किंवा नुसता नमस्कार केला तरी सुद्धा खूप होणार आहे। मला असं म्हणायचं आहे की काहीतरी करणं फार आवश्यक आहे हो। मी घरातल्या स्त्रिया आजकाल मला असं वाटतं बऱ्याच गोष्टी विसरल्या, म्हणजे खरं सांगायचं तर पूर्वीची कशी घरं शेणाची होती, सारवायला लागायचं, पाणी आणायला लागायचं, मग ते फिटनेस जो होता पूर्वीच्या बायकांचा किंवा पूर्वीच्या मुलींचा तो आता राहिला कुठे? आता म्हणजे कसं झालं, सगळं हातापाशी आहे तरीसुद्धा कंटाळा आहे लोकांना। सगळ्या गोष्टी हातापाशी आहेत, म्हणजे किचनमध्ये आहे, फ्रीज आहे, सगळं आहे, तुम्हाला वाटायला लागत नाही, काही करायला नाही, मिक्सर आहेत, सगळं आहे। एवढ्या सगळ्या सुखसही असूनसुद्धा लोकांना अजूनही असं वाटतं की मी अस्वस्थ आहे। म्हणजे मला असं म्हणायचं की पूर्वीची जी पद्धती होत्या आपल्या घरामध्ये त्या पद्धतीच परत पाहिजे होत्या, जुन्या पद्धतीचंच चांगलं होतं, आजार पण नव्हती। म्हणजे आम्हाला आठवत आहे माझ्या लहानपणी आम्ही ज्यावेळेला आमच्या शेतावरती असायचो त्यावेळेला आम्ही पाणी नदीवरनं आणायचो, घरामधलं पाणी आम्ही भरायचो ते नदीवरनं आणून आम्ही पाणी भरायचो। घरामध्ये काही वाटण करत असेल तर पाटा वरवंटा असायचा, म्हणजे माझी आई सगळं पाटा वरवंट्यावर सगळं करायचे, म्हणजे चटणी करायची आज तर मिक्सर नाही तर पाटा वरवंट्यावरची असणारी चटणी, मग त्या चटणीची टेस्ट वेगळी। उखळ असायची, ते उखळ्यामध्ये धान्य कुठलं जायचं, वाळवलं जायचं, हे पद्धतीच खूप वेगळ्या होत्या। आता कसं झालं आहे, पिठं रेडीमेड मिळायला लागली, काय पाहिजे कणिक पाहिजे, गेले बाजारात आणली कणिक, माहितीच नाही ती दळायची कशी असते, निवडायची कशी असते हेही माहीत नाही। आजकाल बाजरीचं पीठ पाहिजे, गेला पिशवी घेऊन आला, केली बाजरीची भाकरी, ती सुद्धा लोक विसरायला लागले। म्हणजे बाजरीची भाकरी असते, नाचणीची भाकरी असते, तांदळाची भाकरी असते, अशा ह्या सगळ्या भाकऱ्या असतात, या सुद्धा लोक हळूहळू विसरायला लागले। म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ज्या खरोखर चांगल्या गोष्टी होत्या आता काय भाजी सुद्धा तुम्हाला चिरायला लागत नाही, चिरलेल्या भाज्या पण तुम्हाला आजकाल मिळतात। म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींनी इतकं आयदी बनवून ठेवलंय, या आयदीपणामध्ये तुम्ही स्वतःचं स्वास्थ्य आणि स्वतःलाच तुम्ही हरवून बसलेत। तुम्हाला एक्झॅक्टली कळतच नाही हो मी काय करायला पाहिजे, तुम्हाला कामच राहिलेलं नाही, तुम्हाला फक्त काम एकच राहिले, नोकरीवर जाणे येणे आणि सगळं रेडीमेड मिळतंय ते करणे। म्हणजे बायका ज्यांना परवडतंय त्या बायका लावतात पोळ्यांना, किंवा पोळी करायचा संबंधच येत नाही, भाकरी करायचा संबंधच येत नाही, तो एक्सरसाइज गेला, पाणी दारात असे किंवा डोक्यावरनं घागरी आणायचा तो एक्सरसाइज गेला, पाट्यावर बसून तुम्हाला वाटण करायचं आहे तो एक्सरसाइज गेला, जात्यावर दळायचंय दळण त्याच्यामुळे फिटनेस चांगला येतो एक्सरसाइज गेला, कांडायचंय तुम्हाला त्याच्यामुळे तुमची कंबर आणि पाठ आणि सगळे अवयव तुमचे मजबूत राहणार आहेत
तो गेला म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या पूर्वीच्या होत्या बायकांना बायकांच्या तब्येती मजबूत असायच्या आज म्हणजे एवढंसं पायऱ्या चढतात नाहीत बायकांना चार पोळ्या गेल्या तर बाई दमती आहे व्यायाम केला नोकरी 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 पैसा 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 आणि सगळं आयता मिळायला लागलं मग तर विषयच गेला सगळा मग ह्या सगळ्यांना सुद्धा तुम्हाला काही करायचं आहे आम्ही काय करायला पाहिजे हा उत्साह खरंच तुमचा दांडगा आहे पण ते खरंच तुम्ही करणार आहात का एवढ्या सगळ्या याच्यामध्ये बोलणं विचारणं करणं खूप फरक आहे मी बोलणं फार सोपं आहे विचारणं त्याहून सोपं आहे करणं खूप अवघड आहे म्हणजे ज्याला मी सांगतो की तुम्ही ही गोष्ट करा किती लोक करतात जे करतात ते मला नक्की सांगतात आणि मला खूप आनंद पण होतो की त्यांनी विचारलं आणि त्यांनी केलंय त्याचा त्यांना फायदा पण झालाय असे पण लोक मला सांगतात की आम्हाला फायदा झाला मला खूप आनंद वाटतो या सगळ्यामध्ये की अरे त्यांनी विचारलं आपण सांगितलं आणि त्यांनी केलं त्याचा त्यांना उपयोग झाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सारासार विचार करता पुरुषांचं पण तसंच आहे म्हणजे आम्ही असताना आजही मी भरपूर काम करतो त्यामुळे फिटनेस चांगला आहे आजार पण माहितीच नाही कधीतरी येतं यावं म्हणजे आजारी नसलो तर आपलं असं वाटतं की अरे आजार पण पाहिजे थोडंसं तरी जास्त नाही पण थोडं पाहिजे मजा येते आराम मिळतो ना बाकी काही नाही पण आजार पण कशासाठी तुम्ही चांगले राहा ना आम्ही बघा कशा असे जंगलात बसलो होतो पूर्वीपासून असं मस्त तुम्ही कधीतरी फिरायला या ना पार्ट्या करण्यापेक्षा असं इकडे फिरायला या मस्त याच्यामध्ये बघा असा निसर्ग घ्या असा निसर्गाचा संबंध ऐश्वर घ्या हे ऐश्वर खरं याच्यामध्ये ताकद आहे फिटनेस आहे बघा करून या पुरुषांना मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला वेद येत नसतील मंत्र म्हणत नसतील तरी रोज सकाळी एकदा तरी मी असं म्हणेन गायत्री मंत्र एकदा तरी म्हणा गणपतीचा मंत्र एकदा तरी म्हणा त्यातूनही काही जमत नाही निदान हात तरी जोडा तेवढं तरी करा ते हात जोडण्यामध्ये सुद्धा फार मोठं वैशिष्ट्य आहे ह्याचं मोठं तत्व आहे हात जोडण्यामध्ये ही पाच तत्व एकत्र येतात एक तत्व खातं एक तत्व धुतं माहिती आहे ना तुम्हाला डावात कशासाठी असतो आणि उजवात कशासाठी आहे ह्यात ही दोन्ही तोंड सुद्धा ही दोन हात आपले ते स्वच्छ करतात ह्या दोन हातांचं एक काम आहे ते जोडल्यानंतर एक वेगळा आविष्कार निर्माण होतो नम्रता येते त्याच्यामध्ये एवढं जरी आयुष्यामध्ये तुम्ही करत गेलात तरी मला असं म्हणायचं आहे की तुमचं खूप काही मिळून गेलात करण्यासारखं खूप आहे हो केलं पाहिजे तर चला मंडळी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला काय वाटतं आहे पुन्हा सगळ्यांना एकदा आग्रहाचं आमंत्रण आहे या पावसाळा श्रावण संपेपर्यंत किंवा पावसाळा संपेपर्यंत आमच्याकडे कांदा भजी खायला नक्की या तर चला नमस्कार मंडळी शहरामध्ये राहून मनशांती मोकळा श्वास किंवा भरभरून ऑक्सिजन घेता येणं याची आता आपण फक्त कल्पनाच करू शकतो आपल्याला काकांनी अनेक भागांमध्ये आवळी भोजन बकुळी भोजन अशा आयुर्वेदिक वृक्षांखाली बसून भोजनाचा आस्वाद घेणं या परंपरेची आठवण करून दिलेली आहे मंडळी ही परंपरा आता मागे पडत चाललेली आहे किंबहुना याचा तर विसरच पडलेला आहे तर ही परंपरा अबाधित राहावी तसंच आपल्या प्रत्येकाला या वृक्षांचा सहवास या वृक्षांचे गुणधर्म मिळावेत यासाठी आपल्या केंद्रामध्ये काकांनी 5,500 संस्कारित वृक्ष लावले आहेत आणि या संस्कारित वृक्षांची विविध वन निर्माण केलेली आहेत जिथे आपण अशा भोजनांचा आस्वाद घेऊ शकतो साधना करू शकतो किंवा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण स्वतःला वेळ देऊ शकतो लहान मुलांच्या सहली असो किंवा तुमचे वीकेंडचे प्लॅन असो तुम्ही इथे येऊन इथल्या वृक्षाशी इथल्या निसर्गाशी एकरूप होऊ शकता इथली सकारात्मक ऊर्जा मिळवू शकता अशी वेगळी अनुभूती घेऊ शकता मंडळी आपल्या केंद्राची अजून एक शाखा आपण गुजरातमध्ये उभी करत आहोत आणि ही जागा नर्मदा नदीच्या जवळ आहे त्यामुळे भविष्यात तुम्ही इथे राहून नर्मदा परिक्रमा सुद्धा करू शकणार आहात या भूमीवर सुद्धा अशीच संस्कारित वन आम्ही निर्माण करणार आहोत आता एक एक वृक्ष लावायला सुरुवात केली आहे तुम्हाला जर या वृक्ष लागवडीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही जरूर येऊ शकता तसंच इथल्या वृक्षांसाठी या प्रकल्पासाठी तुम्हाला स्वेच्छेनं काही मदत करावयाची असेल
तर आम्ही आमच्या बँक डिटेल्स या व्हिडिओ खालील असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले आहेत. तसंच याकरता अधिक माहितीसाठी तुम्ही स्नेहल वेलणकर यांना संपर्क करू शकता.